सक्सेस होम ट्यूटर एक भरोसेमंद गारंटीड होम ट्यूशन है और ये होम ट्यूशन के अलावा ऑनलाइन टीचिंग का भी एक प्लेटफॉर्म तैयार कर चुकी है। तो ऑनलाइन ट्यूशन और स्टूडेंट्स के लिए एक होम ट्यूटरिंग ये जो सारे फैक्टर्स है इसमें अवेलेबल है। तो इस सक्सेस होम ट्यूटर को आप ज्वाइन करें और अपना जो फ्यूचर है वो ब्राइट करें। तो इसी तरह हम इस सक्सेस एजुटेक और होम ट्यूटर इनको अपनाए, यही विनती आप सबके लिए। नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी प्रशांत जहाज. आज आपण पाहणार आहोत सप्टेंबर महिन्यातील महत्त्वाच्या आणि विशेष घटना. 2 सप्टेंबर 1946 रोजी भारतात अंतरिम सरकारची स्थापना झाली. 14 सप्टेंबर 1949 पासून हिंदी ही भारताची राष्ट्रीय भाषा म्हणून घोषित करण्यात आली. त्यामुळे त्या दिवशी आपण हिंदी दिन साजरा करतो. 15 सप्टेंबर 1959 पासून प्रायोगिक तत्त्वावर भारतातील पहिली दूरदर्शन सेवा सुरू करण्यात आली. 24 सप्टेंबर 1873 रोजी महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. 15 सप्टेंबर रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक संस्थापक, ब्रिटिश संसदेचे सदस्यत्व मिळवणारे पहिले भारतीय पितामह दादाभाई नौरोजी यांचा जन्म झाला. 5 सप्टेंबर 1888 रोजी भारताचे दुसरे राष्ट्रपती तत्त्वज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म झाला होता. आणि 7 सप्टेंबर 1791 रोजी आद्य क्रांतिकारक स्वातंत्र्य सैनिक उमाजी नाईक यांचा जन्म झाला होता. 15 सप्टेंबर 1861 रोजी भारतरत्न पुरस्कृत सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा मदन हळवी म्हैसूर यांचा येथे जन्म झाला होता. 16 सप्टेंबर 1916 रोजी विख्यात शास्त्रीय गायिका M.S. सुब्बलक्ष्मी यांचा जन्म झाला होता. 1 सप्टेंबर 1961 रोजी NCERTची स्थापना झाली होती. आणि 17 सप्टेंबर 1980 पासून जागतिक पर्यटन दिवस म्हणून साजरा करण्यात येऊ लागला. तर मी प्रशांत जाधव जे सप्टेंबर महिन्यातील दिनविशेष आहे ते तुमच्यासमोर मांडले आहे. तर माझं हे सेशन मी इथं समाप्त करतो. नमस्कार. Hello everyone, welcome to our channel Success EDUTECH. Today we are watching some GK questions for kids age 4 to 7. How many days do we have in a week? This question's answer: 7 days in a week. Second question: how many days are there in a year? How many days are there in a year? 365 days are in year. Okay. Third question: how many colors are there in a rainbow? 7 colors are there in a rainbow. This is the answer of question of answer. Which animal known as the sheep of the desert? Camel. This animal is
the shape of the desert. How many letters are there in the English alphabet? How many letters? 26 letters. 28 letters are there in English alphabet. And how many constants are there in the English alphabet? 28 constants are there in the English alphabet. So I am completing my this session. Namaskar.